नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाई वर्ल्ड मराठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती। कालच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण परकर पोलक्याची कटिंग पाहिली होती। आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत। याकरता अस्तरची आपण कटिंग करून घेतलेली आहे। ज्या पद्धतीने मेन फॅब्रिकची कटिंग करून घेतली परकरसाठी, त्याच पद्धतीने अस्तरची देखील कटिंग करून घेतली। आता अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे वरच्या बाजूने आपल्याला, आणि इथे पाहायचं आहे की जेवढं आपण अस्तर कट केलं, मेन फॅब्रिक कट केलं तेवढंच अस्तर घेतलंय। अस्तरची उंची 2 इंच कमी घेतली। अस्तर अटॅच करून घेतलं, त्यानंतर जे बेल्टचं फॅब्रिक होतं त्यामध्ये देखील आपण अस्तर जे आहे अटॅच करून घेतलेलं आहे। आणि आता आपल्याला काय करायचं आहे हे पहा। अशा पद्धतीने तुम्ही जर एक्स्ट्रा बेल्ट घेतला असेल आणि जास्त दिवस जर ड्रेस वापरायचा असेल तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने बेल्ट जो आहे फोल्ड करून घ्यायचा आहे। हे बघा, व्यवस्थित असा बेल्टची जी गोल्डन पार्ट आहे तो वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने डबल करून आपल्याला लावून घ्यायचा आहे। ही एक पद्धत आहे बेल्ट लावण्याची, किंवा त्यातही तुम्ही अशा पद्धतीने करू शकता। बेल्टची जी एक बाजू आहे ती खाली ठेवायची आणि पूर्ण जो पार्ट आहे बॉटमचा त्याला आपल्याला प्लेट्स ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत। सर्व प्लेट्सचे जे डायरेक्शन आहे ते एका बाजूने असेल अशा पद्धतीने सर्व प्लेट्स घ्यायच्या आहेत दाखवल्याप्रमाणे। बेल्ट जो आहे आपल्याला व्यवस्थित जेवढा बेल्ट आहे तेवढ्याच प्लेट्स घ्यायच्या आहेत। बेल्टचं सेंटर करून घ्यायचा आणि प्लेटवाला जो पार्ट आहे परकरचा त्याचं देखील आपल्याला सेंटर करून घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजूंनी आपल्या प्लेट्स ज्या येतील त्या सारख्याच येतील। इथे बॉटमसाठी कापड किती घ्यायचं तर बेल्टच्या तुलनेमध्ये व्यवस्थित प्लेट्स येतील अशा पद्धतीनेच कापड घ्यायचं आहे। कमी पण कापड नको आहे आपल्याला, आणि जास्त देखील कापड झालं तर मग कापड ॲडजस्ट करणं जरासं अवघड होतं आणि प्लेट्स एकाखाली एक खूप घ्याव्या लागतात। तर अशा पद्धतीने सर्व ज्या आहेत प्लेट्स मी अटॅच करून घेतल्या एका बाजूने व्यवस्थित। त्यानंतर आता हे पहा, बेल्ट जो आहे असा दिसतोय आपला गोल्डन पार्ट जो आहे तो। आता बेल्ट जो आहे आपल्याला दोन पद्धतीने आपण फोल्ड करू शकतो। डबल फोल्ड करून घ्यायचा आहे बेल्ट व्यवस्थित। आता इथं आहे जो 6 इंचाचा बेल्ट घेतला, एकदा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि वरती स्टिच करून घ्यायचं, जेणेकरून नंतर जो आहे तो बेल्ट आपल्याला वाढवता येईल। जर मुलीची उंची वाढली की जास्त दिवस जो आहे बेल्ट आपल्याला घालता येईल। बेल्ट किंवा हा परकर जो आहे जास्त दिवस वापरता येईल। अशा पद्धतीने डबल फोल्ड करून लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला बेल्ट ठेवायचा आहे 2 इंच रेडी। त्याकरता आपण जास्त बेल्ट जो आहे तो घेतलेला आहे, जास्त दिवस घालता यावा याकरता। अशा पद्धतीने तुम्ही बेल्ट जो आहे लावून घेऊ शकता। त्याचबरोबर ही जी नॉट आहे ही आपल्याला पुढच्या बाजूने बरोबर जो बेल्ट आहे त्याचा सेंटर करून दुसऱ्या बाजूला थोडंसं अंतर ठेवून ही जी नॉट आहे ती लावून घ्यायची आहे व्यवस्थित। त्याकरता एक पॉईंट जो आहे ठेवायचा आहे आपल्याला व्यवस्थित। अशा पद्धतीने बेल्ट अटॅच करून आपण लटकनसाठीचा जो पार्ट आहे तो अटॅच केला आहे नॉट लावून। इथे पाहू शकता तुम्ही, याने तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे लटकन्स जे आहेत ते तिथे अटॅच करू शकता। सुंदर लटकन अटॅच करून घेतले। आता जो परकर आहे त्याला फिटिंग करून घ्यायची। हे पहा, दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं अस्तर आणि मेन फॅब्रिक पकडून घ्यायचं आणि फिटिंग करून घ्यायची आहे। त्याचबरोबर आता आपल्याला काय करायचं आहे, वरतून साधारण 3 ते 4 इंच जो पार्ट आहे अशा पद्धतीने ओपन ठेवायचा आहे साईडने। तिथे आपण डबल फोल्ड करून व्यवस्थित कापड जे आहे ते फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी। 3 ते 4च इंच घ्या, हा पार्ट जास्त ओपनही दिसायला नको। त्यानंतर परकरला पूर्ण फिटिंग करून घ्यायची। आता जी चोळी आहे किंवा आपलं वरचं पोलकं ज्याला म्हणतो त्याची कटिंग करायची। तर या साईजमध्ये आपण मोठ्या पद्धतीचं जे वरचं टॉप आहे तो घेतलेला आहे। मेन फॅब्रिकवरती अस्तरचं फॅब्रिक जे आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे। जास्त पोट दिसू नये याकरता उंची जास्त घेतलेली आहे। गळ्याचा जो पार्ट आहे तिथे आणि सर्व बाजूंनी पिन्स लावून घेतलेले आहेत व्यवस्थित। बॅक पार्टला देखील पिन लावल्या। आता फक्त गळ्याचा जो पार्ट आहे स्टिच करायचा आहे, इथून तुम्ही पाहू शकता। त्याचबरोबर खालच्या बाजूने अस्तर जिथे कमी आहे आपलं तिथे आपण अस्तर जॉईन करून घेणार आहोत आणि उंची वाढवणार आहोत अस्तरची। त्यानंतर जो बॉटम पार्ट आहे तिथे देखील स्टिच करून घ्यायचा आहे। बॅक पार्टचा बॉटम, नेक आणि जो सेंटरचा पार्ट ओपन आहे जिथे आपण झिप लावणार आहोत तो पार्ट स्टिच करून घ्यायचा। नेक पार्ट स्टिच करून घेतला, एक्स्ट्रा फॅब्रिक कट केलं। त्यानंतर हे फॅब्रिक आता सरळ बाजूला करून घेऊयात। या पार्टमध्ये आपण स्लीव्ज लावणार आहोत, त्यामुळे आर्महोलचा जो पार्ट आहे आपण स्टिच केलेला नाही। आता बॉटमला आपल्याला व्यवस्थित प्रेस करून
एक स्टिच करून घ्यायचं आहे. जिथे जिथे नेकचा पार्ट जो आहे तिथे देखील स्टिच करून घ्यायचा आहे. टॉप स्टिचेस अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे साईडने सर्व बाजूंनी अस्तर जे आहे जॉईन करून घ्यायचं आहे व्यवस्थित दाखवल्याप्रमाणे. अस्तर जॉईन करून घेतल्यानंतर आपण इथे जी आहे शोल्डरला फिटिंग करून घेतलेली आहे. दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अशी टॉप स्टिचेस पण करून घेतले, शोल्डर फिटिंग करून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, जो बॅक पार्ट आहे तिथे झिप अटॅच करायची आहे. इथे तुम्ही बटन आणि लूप देखील करू शकता किंवा हुक देखील लावू शकता बॅक साईडला. पण इथे झिप लावणार आहे कारण हुक जे असतात ते नंतर लूज झाल्यानंतर ओपन होतात मुलींचे. त्याकरता आपण चेन लावणार आहोत आणि खालच्या बाजूने 2 इंच जो पार्ट आहे आपला स्टिच राहणार आहे. स्लीव्जसाठी फॅब्रिक घेतलेलं आहे. 4 फोल्डमध्ये फॅब्रिक आहे, अस्तरचं फॅब्रिक आहे. आणि साधारण याची जी लांबी आहे 17 इंच आहे, 16 ते 17 इंच. उंची इथे साधारण 6 इंच उंची आहे. आणि प्लस यामध्ये आपल्याला काठ जो आहे तो ॲड करायचा आहे. साधारण 8.5 ते 9 इंचाची स्लीव्ज इथे बनवायची. सेंटरच्या बाजूने साधारण 5 इंचावरती मार्किंग केलं, 4 ते 5 इंचावरती. या पार्टमध्ये आपल्याला पफ बनवायचा आहे किंवा प्लेट्स घ्यायच्या आहेत. पफ स्लीव्ज आपण इथे बनवणार आहोत. सरळ रेष आपण इथे आखून घेतलेली आहे आणि त्यानंतर पुढच्या पार्टमध्ये साधारण 1 इंच एक मार्किंग करायची. खालच्या बाजूला 2.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. हे पहा, खालच्या बाजूला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथून स्लीव्जचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने जसं आपण नॉर्मल स्लीव्जचा आकार देतो त्याच पद्धतीने आपल्याला या स्लीव्जचा देखील आकार देऊन घ्यायचा आहे. फक्त सेंटरच्या बाजूने 5 इंच सोडून आपल्याला हा आकार द्यायचा आहे जिथे आपला पफ येणार आहे स्लीव्जला. केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायचे आहे सेम. आणि अशाच पद्धतीने आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे त्यावर कटिंग करायची. आता इथे काठ आपण खालच्या साईडला लावणार आहोत. एक सरळ रेष आखून घेऊयात स्लीव्जच्या खालच्या बाजूला. एक्स्ट्रा पार्ट जो आहे जो तिरकस दिसतोय तो कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता इथे तुम्ही पाहू शकता मार्किंग आपली झाली. सेम कटिंग करून घेऊयात. इथे ब्ल्यू कलरचा पार्ट जो आहे पफसाठी आपण यूज करणार आहोत कारण आपला परकर जो आहे तो ब्ल्यू कलरमध्ये आहे. कॉन्ट्रास्ट कलरमध्ये काठ घेतला, काठाची कटिंग काठ जो घेतलेला आहे त्याचबरोबर वरचं कॉन्ट्रास्ट कलरचं ब्ल्यू कलरचं कापड घेतलं. अस्तर आपण इथे पिंक लावणार आहोत कारण आतनं जे अस्तर आहे मेन जो आपला टॉप आहे त्याला पिंक आहे, त्यामुळे अस्तर आपण पिंक लावणार आहोत. व्यवस्थित अस्तर जे आहे जॉईन करून घ्यायचं आहे. अस्तर जॉईन करून घेतलं त्यानंतर अशा पद्धतीने मार्किंग ठेवलेलं आहे आतल्या बाजूला. आता इथे बघा, इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला व्यवस्थित असे प्लेट्स घ्यायचे आहेत. स्लीव्जचा जो पार्ट आहे जेवढं आपण मार्किंग घेतलेलं आहे तेवढं मार्किंग करून प्लेट्स घ्यायच्या. स्लीव्ज इथे रेडी करून घेतली. त्यानंतर काठ घेतलेला आहे व्यवस्थित त्याच मापाचा काठ कट करून घेतला आणि काठाला जो खालचा बॉटम आहे तिथे अस्तर लावून घेतलं. काठ उलटा ठेवला आणि मग अस्तर लावलेला आहे आपण. त्यानंतर पहा, आता काठाची सरळ बाजू आणि ब्ल्यू कापड जे आहे त्याची सरळ बाजू म्हणजे दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवायचं आणि सरळ बाजू जी आहे ती वर ठेवायची. गोल आकार जो आहे तो आतमध्ये म्हणजे खालच्या बाजूला काठ ठेवून गोलाकार जो आहे खालच्या बाजूला ठेवायचा. ठेवून घेतल्यानंतर वरच्या बाजूने अस्तर जे आहे आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. हे पहा, व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. हवं तर इथे पिन्स लावल्या तरी चालणार आहेत आणि वरच्या बाजूने स्टिच करून घ्यायचं. नंतर हा भाग बाहेर काढून घ्यायचा आहे आपल्याला. या भागातून आपल्याला स्लीव्ज जी आहे पूर्ण बाहेर काढून घ्यायची. याने फिनिशिंग जी आहे खूप छान येते, तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित स्लीव्ज पूर्ण बाहेर काढून घेतली. इथे एक स्टिच करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला एक स्टिच करायचं. आतल्या बाजूने बघा किती छान फिनिशिंग आली आहे. अशी जी आहे आपली स्लीव्ज तयार होते व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये आणि एवढा भाग जो आहे तिथे पफ येतो. स्लीव्जचा सेंटर करून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता स्लीव्जचं मेन फॅब्रिक आणि टॉपचं मेन फॅब्रिक दोन्ही समोरासमोर ठेवायचं आहे. सेंटर मॅच करायचा. सेंटर मॅच करून पूर्ण स्लीव्जला जी आहे फिटिंग करून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. सेम याच पद्धतीने दुसरी जी स्लीव आहे ती अटॅच करायची. दोन्ही स्लीव्ज अटॅच केल्यानंतर आता आपल्याला जो टॉप आहे त्याला फिटिंग करायची आहे.
पाहू शकता तुम्ही. आता हा टॉप आपल्याला उलटा ठेवून घ्यायचा आहे. साईडने फिटिंगची मार्किंग करून घ्यायची. खालच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, साधारण 2.5 इंचावरती कट ठेवायचा आहे. 2.5 इंचावरती दोन्ही साईडने मार्किंग करून घ्यायचं आणि जसे कुर्तीचे कट्स आपण फोल्ड करतो अशा पद्धतीने एकदा आणि दोनदा व्यवस्थित अशी डबल फोल्ड करून आपल्याला कट्स जे आहेत ते बनवून घ्यायचे. कट्स नसतील ठेवायचे तर सरळ स्टिच केलं तरीही चालणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर असं परकर पोलक्यावरील टॉप जो आहे आपला परकरवरील टॉप तयार झालेला आहे. छान फिनिशिंग आलेली आहे आणि खूपच हेवी असा आपला ड्रेस तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. हा ड्रेस साधारण 9 वर्षाच्या मुलीसाठीचा ड्रेस आहे. I remember the days, always at the same place, the same people every day. I will never forget this black old Corvette.